तरणाटे आम्ही झेंझी म्हणून कापयतात आमका कसलेच भेना आमका कसलेच भिरांत ना करंत आवय बापयचे चला ना दरबार दरबार करंत आवय बापयचे चला ना कारभार दरबार आमका भियेवन सै सै म्हणटा डोळे दांबोवन हातभर दितात आमका भियेवन सै सै म्हणटा डोळे दांबोवन हातभर दितात हे कसले जीवित हे सारखे नाही आम्ही कितें करीचे तर ऐका देवाचो सोतो उपादेश माय बाबाक मानती देवाचो सोतो उपादेश माय बाबाक मानदी देवाचो सोतो उपादेश माय बाबाक मानती देवाचो सोतो उपादेश माय बाबाक मानदी देसावा लपतली हांव पिसडटले देसावा लपतली हांव कसरतले विदय कोण दाखय विदय कोण दाखय विदय कोण दाखय सैत जोडतलो आयच्या काळाचे तरणाटे आम्ही झेंझी म्हणून कापयतात आमका कसलेच भेना आमका कसलेच भिरांत ना कॉलेजींत शिक्षकांचो ना आवाज ना जबाब आमका भियेवन मोनी जातात हसकत जावन तकली भागयतात असली साल ही सारखी नाही आम्ही किती करीचे तर ऐका देवाचे उतर सांगता शिक्षकांक मानवी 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 बावट उरतलो शांती बसतली बावट उरतलो शांती बसतली गौरव घेऊन जिये गौरव घेऊन जिये गौरव घेऊन जिये जैत जोडतलो आयच्या काळाचे तरणाटे आम्ही झेंझी म्हणून कापयतात आमका कसलेच भेना आमका कसलेच भिरांत ना सामाजिक माध्यमांनी आमचेच राज आमचीच गाज सामाजिक माध्यमांनी आमचेच राज आमचीच गाज आमका भियोन कंगल जातात सन्माय नासता सल्व निवेंतात आमका भियोन कंगल जातात सन्माय नासता सल्व निवेंतात असले वर्तन हे सारखे नाही आम्ही कितें करीचे तर ऐका जन्मय देवता नेता कलते बोल सांबार जन्मय देवता नेता करते बोल सांभाळ जन्मय देवता नेता करते बोल सांबार जन्मय देवता नेता करते बोल सांभाळ कृपा बसतली दारण मेळतले कृपा वस्तली तारण मेळटले दयाळ कोण दाखय दयाळ कोण दाखय दयाळ कोण दाखय सैत जोडतलो आयच्या काळाचे तरणाटे आम्ही झेंझी म्हणून कापयतात आमका कसलेच भेना आमका कसलेच भिरांत ना मुटलानी आणि भप्पानी आमचो सुताळो आमचो सोलो मुटलानी आणि भप्पानी आमचो सुताळो आमचो सोलो आमका भियेवन नियम मोडटा तिबी मोडून गुलाम जाता आमका भियेवन नियम मोडटा तिबी मोडून गुलाम जाता
कसली करणी ही सारखी नाही. आम्ही किती करीचंय तर ऐकात. मोग आणि काकूळ जिवितांत वाढय. मोग आणि काकूळ जिवितात वाढय. मोग आणि काकूळ जिवितांत वाढय. मोग आणि काकूळ जिवितात वाढय. जीवित फुलतले सर्ग मिळतले. जीवित फुलतले सर्ग मिळतले. भोगसण्यात जिये भोगसण्यात जिये भोगसण्यात जिये जैत जोडतलो. आईच्या कळाचे तरणाटे आम्ही जंजी म्हणून तापयतात. आमका कसलेस भेना आमका कसलेस भिरांत ना. रस्त्याने आणि कल्याणे आम्ही सोड आमची रस्त्याने आणि कल्याणी आम्ही सोड आमची सगड. सगड. आमका बियेन जीवन सोडतात वाटच नासतात आकलास सोडतात. आमका पियेवन जीव सोडतात वाटस नसतात त्रास सोडतात. हो कसलो अन्याय हे सारखे नाही. आम्ही किती करीचे तर ऐका. देवाचे देणे मीत मेरे सांभाळ. जीवित देवाचे देणे मीत मेरे सांभाळ. जीवित देवाचे देणे मीत मेरे सांभाळ. जीवित देवाचे देणे मीत मेरे सांभाळ. संतोष असतलो उल्हास वाटतलो. संतोष असतलो उल्हास वाढतलो. लांडविकायांची ये लांडविकायांची ये लांडविकायांची ये जैत जोडतलो. आईच्या कळाचे तरणाटे आम्ही जंजी म्हणून कापयतात. मौल्यानी आम्ही वाढतेल्या नवी समाज बांधलेल्या. आईच्या कळाचे तरणाटे आम्ही जंजी म्हणून कापयतात. मौल्यानी आम्ही वाढतेल्या नवी समाज बांधलेल्या.